हॅलो एव्हरीवन, माय नेम इज प्रतीश गजबिये. मी 9 मंथ्स आधी न्यू रूट्समध्ये व्हिजिट केलं होतं. मला माझ्या मित्रांनी सजेस्ट केलं होतं इथे यासाठी. मला खूप हेअरफॉल झालेला होता आणि न्यू रूट्समध्ये आल्यावर मला स्वाती अग्रवाल मॅडम होत्या. नंतर 1-2 महिन्यानंतर आम्ही ट्रान्सप्लांटसाठी प्लॅन केला आणि सर्व काही परफेक्ट झालं आणि आता हा माझा 9 मंथ्स नंतरचा रिझल्ट आहे.